3 खालील रासायनिक अभिक्रियांचे निरीक्षण करणे आणि त्यांचे संयोग विस्थापन अपघटन आणि दुहेरी विस्थापन अभिक्रिया यामध्ये वर्गीकरण करणे. 3.1 संयोग अभिक्रिया चुनकळीवर रासायनिक अभिक्रिया. आपण या प्रयोगात चुनकळीवर पाण्याच्या अभिक्रियांचे निरीक्षण करणार आहोत. यासाठी आपल्याला चिनी मातीची डिश, 250 मिलीलिटर पाण्याने भरलेले चंचूपात्र, ड्रॉपर, चुनकळी किंवा कॅल्शियम ऑक्साईड. चिनी मातीच्या डिशमध्ये कॅल्शियम ऑक्साईड घेतले, ड्रॉपरच्या सहाय्याने त्यातील थोडे थोडे पाणी चुनकळीवर शिंपडले, होणाऱ्या क्रियेचे निरीक्षण केले. या अभिक्रियेमध्ये खस असा आवाज येतो. चिनी मातीची डिश गरम होते म्हणजे उष्णता बाहेर पडते. ही उष्मादायी अभिक्रिया आहे. स्लॅग चुना किंवा कॅल्शियम हायड्रॉक्साईड मिळते. हे संयोग अभिक्रियेचे उदाहरण आहे. 3.2 अपघटन फेरस सल्फेटवर उष्णतेचा परिणाम. या प्रयोगासाठी परीक्षा नळी, फेरस सल्फेट, बर्नर इत्यादी लागेल. परीक्षा नळीमध्ये फेरस सल्फेटचे स्फटिक घातले, चिमट्यात धरून तिला बर्नरने किंवा स्पिरिट दिव्याने साधारण 10 मिनिटे उष्णता दिली. बाहेर पडणारा वायू कोणत्या रंगाचा दिसतो ते पाहूया. लक्षात ठेवा की वायूचा वास घ्यायचा नाही. आपल्याला दिसले की फेरस सल्फेटचा रंग फिकट हिरवा होता. उष्णता देताना बाहेर पडणाऱ्या वायूचा रंग लाल दिसला. थोड्या वेळाने परीक्षा नळीतील पदार्थ काळ्या रंगाचा दिसला. फेरस सल्फेटच्या स्फटिकांचे उष्णता दिल्याने अपघटन होते आणि सल्फर डायऑक्साईड व सल्फर ट्रायऑक्साईड वायू मिश्रणाच्या स्वरूपात बाहेर पडतात. 3.3 विस्थापन अभिक्रिया लोखंडी खिळ्यावर कॉपर सल्फेटच्या द्रावणाची अभिक्रिया. खर कागदाने खिळे घासून पाण्याने धुवून घेतले, त्यांचा रंग बघून ठेवला, चिमट्यात एक एक खिळा घेऊन कॉपर सल्फेटच्या द्रावणात घातला, सुमारे 15 मिनिटे ठेवले, बाहेर काढून खिळे व द्रावण यांच्या रंगांचे निरीक्षण केले. निरीक्षण: प्रयोगापूर्वी कॉपर सल्फेटचा रंग निळसर होता, लोखंडी खिळ्यांचा रंग करडा होता. प्रयोगानंतर द्रावणाचा रंग हिरवट झाला, खिळ्यांचा रंग गंज लागल्यासारखा लाल झाला. ही विस्थापन अभिक्रिया आहे. लोखंडी खिळे कॉपर सल्फेटच्या द्रावणात ठेवले तर ते कॉपर सल्फेटच्या द्रावणातून FeSO4 विस्थापित करतात. 3.4 दुहेरी विस्थापन सोडियम सल्फेट व बेरियम क्लोराईड यांच्यातील अभिक्रिया. वेगवेगळ्या चंचूपात्रात सोडियम सल्फेटचे द्रावण व बेरियम क्लोराईड घेतले आहे. एका परीक्षा नळीत 10 ते 15 मिलीलिटर सोडियम सल्फेटचे द्रावण घातले, त्यात 2-3 थेंब बेरियम क्लोराईडचे द्रावण घातले. या द्रावणाला सारखे हलवत राहिले. आता बघूया काय होते. परीक्षा नळीत पांढऱ्या रंगाचे अविद्रव्य तयार झालेले दिसते. या रासायनिक अभिक्रियेत 2 संयुगांच्या घटकांची आपापसात अदलाबदल होते व 2 नवीन संयुगे तयार होतात. अशा अभिक्रियेला दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. Thank you.